जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। जामनेर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत 18 जागेंवर भारतीय जनता पक्षाचे सर्व उमेदवार निवडून आले आहेत। यामध्ये हमाल मापाडी मतदारसंघात निकम तुकाराम विठोबा हे आधीच बिनविरोध निवडून आले होते, तर उर्वरित सोसायटी मतदारसंघाच्या 11 जागा, तर ग्रामपंचायत मतदारसंघाच्या 4 जागा आणि व्यापारी मतदारसंघाच्या 2 अशा एकूण 17 जागेवर भारतीय जनता पक्षाचे सर्व उमेदवार निवडून आले आहेत। यात सोसायटी सर्वसाधारण मतदारसंघात चव्हाण धनराज, सीताराम देशमुख, महेश शिवाजीराव नाईक, तुकडूदास मोहन, पाटील पद्माकर हरी, पाटील शिवाजी आत्माराम, पाटील सुभाष त्र्यंबक, शिगणारे सुभाष रामकृष्ण, सोसायटी महिला राखीव मतदारसंघात पाटील संगीता अनिल, वाघोडे उज्ज्वला सुभाष, ग्रामपंचायत सर्वसाधारण मतदारसंघात पाटील अशोक प्रल्हाद, भागवत राजमल नामदेव, ग्रामपंचायत अनुसूचित जाती जमाती मतदारसंघात गायकवाड दिलीप समशेर, ग्रामपंचायत आर्थिक दुर्बल घटक मतदारसंघात घोंगडे वासुदेव पंडित, सोसायटी इतर मागासवर्ग मतदारसंघात भोयटे अशोक काशीनाथ, सोसायटी विमुक्त जाती भटक्या जमाती विमाप्र मतदारसंघात देशमुख संजय देवराम, व्यापारी मतदारसंघात कलाल सुनील वामन, काळे चंद्रशेखर शांताराम हे सर्व उमेदवार विजयी झाले आहेत। सर्व विजयी उमेदवारांची कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातून राज्याचे ग्रामविकास मंत्री आमदार गिरीश महाजन यांच्या निवासस्थानापर्यंत वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली। यावेळी जामनेर नगर परिषदेच्या नगराध्यक्षा साधना महाजन यांच्या हस्ते सर्व विजयी उमेदवारांचे स्वागत व सत्कार करण्यात आले। महाराष्ट्रामध्ये अग्रेसर असलेली जामनेर कृषी उत्पन्न बाजार समिती गेल्या 25-30 वर्षापासून भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आहे, बाबूजी गटाच्या ताब्यात आहे आणि समाजोपयोग काम केलं, शेतकऱ्यांचे हिताचे कामं केले या कृषी उत्पन्न बाजार समितीने। म्हणून पुन्हा या जामनेर तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी माननीय गिरीशभाऊ महाजन यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आमचे 18 लोकं पुन्हा या ठिकाणी प्रचंड फरकाने निवडून दिलेले। आणि महाराष्ट्रामध्ये तुम्ही निकाल पाहताय, शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीच्याच कृषी उत्पन्न बाजार समित्या सगळ्या दूर निवडून येत आहे। आज महाराष्ट्रामध्ये जामनेर तालुक्यासह महाराष्ट्रामध्ये हा विश्वास आहे की जे काही शेतकऱ्याचं भलं करेल ते भारतीय जनता पार्टी शिंदे गट करेल। आणि या तालुक्यामध्ये आतापर्यंत इतिहास राहिला आहे, गिरीश भाऊनी जोही कार्यकर्ता उभा केला तो निवडून येतो। माननीय आमदार गिरीशभाऊ महाजन हे कर्नाटकच्या निवडणुकीची जबाबदारी त्यांच्याकडे असल्यामुळे मतदारसंघात जरी नसले तरी कार्यकर्ते मात्र त्यांचे मतदारसंघात आहे आणि त्यांच्या नेतृत्वात या तालुकावासियांचा विश्वास आहे आणि म्हणूनच या मोठ्या फरकाने उमेदवार निवडून आलेले आहेत। विशेष म्हणजे आपण पाहिलं असेल की जामनेर तालुक्याची भारतीय जनता पार्टीची परंपरा राहिली आहे, भाऊंच्या नेतृत्वात नगरपालिका 25-0 झाली, मागच्या वेळेस शेतकरी संघ तसंच झालं, मागचे गाळ वेळेस ग्रामपंचायतही एकतर्फी निवडून आली आणि तेच ट्रेड हा सगळीकडे असणार आहे, त्यात काही शंका नाही आहे। आणि भाऊ स्वतःच्या निवडणुकीतसुद्धा काही मतदारसंघात नसतात, म्हणून काही भाऊंना मतं कमी पडतात का? त्यांचा कायमचा हा आलेख हा वाढता आलेख आहे, कारण त्यांचं काम या मतदारसंघात आहे, त्यांचा जनसंपर्क मतदारसंघात दांडगा असल्यामुळे प्रत्येक मतदारावर त्यांचं विशेष लक्ष असतं, विशेष काळजी ते मतदारांची घेतात, जनतेची घेतात, विशेष तालुक्याचा विकास, तालुक्यात जे घोडदौड चालली आहे ग्रामपंचायतच्या माध्यमातून 25-15 कामांच्या माध्यमातून विषय असेल, रस्त्यांचा विषय असेल, अनेक कामं की आत्ता तो विषय नाही, परंतु भाऊंच्या नेतृत्वात या जामनेर तालुक्याचा चेहरा मोहरा पलटतो आहे, हा विकास होतो आहे आणि ते मतदार उघड्या डोळ्यांनी पाहत आहेत आणि म्हणूनच मतदारांचा विश्वास हा भाऊंच्या नेतृत्वावर आहे। आणि येणाऱ्या पुढच्या निवडणुका आहेत, मग ते शेतकरी संघ असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल का नगरपालिका असतील, तिथेही असाच विजय आपला भारतीय जनता पार्टीचा असणार आहे। विषय कसं आहे की विरोधकांचं बोलण्यासाठी मुद्दे नव्हते, मागच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालकांमानाने अत्यंत उत्कृष्ट काम केलं आणि त्याची पावती आता आपण त्यांनी मतदारांनीच दिली ना, त्यांना विरोधकांना बोलायला काय जातं? म्हणजे अनेक निर्णय असे होते की पूर्वीची परिस्थिती काय होती,
पूर्वीची परिस्थिती त्या गाद्यांचा वास येत होता अशी परिस्थिती होती, त्यांच्या हॉटेलचे बिल पेपरमध्ये येत होते, हे तुम्ही सगळ्या पत्रकारांनी टाकलेलं आहे. अनेक वेगळ्या पद्धतीनं अंदाधुंदी काम हे जुने संचालक मंडळ करत होते, त्याला फाटा ह्या मागच्या संचालक मंडळांनी फोडला. माननीय गिरीश बुंच्या नेतृत्वात, माननीय बाबूजींच्या नेतृत्वात जे संचालक मंडळ निवडून आलं त्यांनी अत्यंत चांगलं काम केलं, अनेक हिताचे शेतकरी हिताचे निर्णय घेतले. तुम्हाला कल्पना असेल की ज्यावेळेस चना आणि तूर खरेदी चालू होती म्हणजे शासनाचं कमिशनसुद्धा त्यांना मिळालं नाही, तरी देखील आलेल्या प्रत्येक शेतकऱ्याचा निवारा कसा राहील, त्यांची काळजी कशी घेतली येईल याची व्यवस्था ही कृषी उत्पन्न बाजार समितीने उभी केली. त्यानंतर कॉम्प्लेक्सचा विषय मार्गी लावला, पेट्रोल पंपाचा विषय मार्गी लावला, अनेक चांगले काम मागच्या संचालकांनी केलं आणि त्याचं सगळी पोचपावती ही मतदारांनी दिलेली. या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोरवरील JBN News ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा. नमस्कार.